रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत शेवपुरी। त्यासाठी आपण मार्केटमधून ह्या पुऱ्या आणलेल्या आहेत। त्यासाठी लागणारे हे बटाटे मी 3 घेतलेले आहे बॉईल करून, मूग हळद आणि मीठ टाकून बॉईल केलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आम्ही कांदा बारीक चिरून घेतला आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कैरी बारीक चिरलेली आहे। हे सगळं सामान आपल्याला शेवपुरीमध्ये भरायचं आहे। हे बारीक शेव मी घेतलेले आहे शेवपुरीसाठी। गोड चटणीसाठी आपण हे 10-12 खजूर बारीक चिरून घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ आहे, हे थोडा मी गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे। हे गोड पाण्यासाठी आपल्याला सर्व हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे। हे आपलं गोड पाणी लावून तयार झालं आहे। ह्यामध्ये मी कलर बिलर काय वापरलं नाही आहे आणि हा कलर हा सगळा नॅचरल आहे त्याचाच। तिखट पाण्यासाठी ही 1 वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 वाटी पुदिना घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आहे, हे आमचूर पावडर मी घेतली आहे, 4 मिरच्या घेतल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। तर हे आपल्याला सगळं मिक्सरला बारीक लावायचं आहे। ही मी आमचूर पावडर घेतलेली आहे, त्याबद्दल आपण चाट मसाला वापरला तरी चालून जाईल। ही आपली तिखट चटणी लावून तयार आहे। ह्यामध्ये मी 2 चमचे मोठे आमचूर पावडर वापरली आहे। जसं तुम्हाला लागेल आंबटपणा जेवढं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता। बटाटा मॅश करून मुगामध्ये मिक्स केलेलं आहे आणि हे मिश्रण आता आपण शेवपुरीमध्ये भरायचं आहे। हे असं भरायचं। आता जराशी आपण गोड चटणी घालूया। तिखट पाणी आता थोडं थोडं घालूया। टोमॅटो गोड तिखट आपल्याला जसं आपल्याला पाहिजे तसं आपण वापरू शकता आणि असं घरच्या घरी आपण हे बनवलं तर खूप पदार्थ चांगला टेस्टी बनतो आणि खायला पण आपल्याला चांगला आवडतो। असं गाजर घालूया, कांदा घालूया, कैरी ही आपण चवीसाठी घातलेली आहे, शेव घालूया आपण, वरून कोथिंबीर थोडी घालूया। ही शेवपुरी आपली बनवून रेडी झालेली आहे आणि चविष्ट पण झालेली आहे। आणि आपण अशी घरी जो पदार्थ बनवतो तो आपण चांगल्या प्रकारे सगळे पदार्थ आपले वापरून बनवतो, त्यामुळे ती चविष्ट होते आणि तशीही झालेली आहे। आणि तुम्ही हे अशीच करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।